तन साधन पै सोपे जर तिला पापी जन्म तरीची नामामध्ये एवढी ताकद आहे आणि आपण ज्या ठिकाणी आहोत पंढरीला जाणारे वारकरी विठुरायचा गजर करतात आणि या कुस्तीचा आराध्य दैवत महाबली हनुमान म्हणून या हनुमंताचा गजर फरवणी म्हणून करूया आणि या मैदानाला मोठा रंगरूप आणूया अधिक त्यांनी आवाज नाही देत दिला ना ते पुढच्या जन्मात मुख्य होतील बरं का जे आवाज देणार नाहीत ना पुढच्या जन्मात मुख्य होतील मुख्य धन्यवाद असे प्रेक्षक अशा कुस्त्या आणि असं मैदान शाबास शंकर माने मोईन पटेल आलेले आहेत दीपक पाडोळे आणि रोहित कवकरच्या जागेवर कोण खेळतोय आपण तयारी लागा आपली चौथी कुस्ती होणार आणि त्यानंतर शेवटच्या तीन कुस्त्या रोस्तुम हिंद हरिश्चंद्र गिरवकर आणि सतपाल हरित क्रांती आणि धवल क्रांतीचा इतिहास एक निष्कलंक चारित्र्य आणि धवल क्रांतीचा इतिहास म्हणजे हरे विरळदार पंचा तुम्ही निर्णय घ्यायचा कुस्ती पटकन यांना आपण येणार वेळ देऊ सध्या ऐका आमचे मित्र सागर चव्हाण सरांनी सांगितल्याप्रमाणे निष्कलंक चारित्र्य आणि धवल क्रांतीचा इतिहास म्हणजे हरिविराजदार 1969 साली 11 जानेवारी 1969 साली या महाराष्ट्राला लातूर मुक्कामी महाराष्ट्र केसरीची गदा मिळून दिली असे हरिश्चंद्र बिराजदार ज्याने पुण्यामध्ये गोकुळ वस्ता तालमीमध्ये अनेक नामांत मल्ल घडवले आणि जवळपास 8 महाराष्ट्र केसरी या महाराष्ट्राच्या मातीला दिले असे स्वर्गीय पैलवान हरिश्चंद्र बिराजदार पुढे 1970 मध्ये राष्ट्रकुल सोनपदक विजेते ठरले देवा ग्रामस्थांचं सांगणं आहे जर कुस्ती चितपट झाली नाही आणि जर आम्ही 5 मिनिटात कुस्ती सोडली तर गावचा इनाम मिळणार नाही मान्य आहे का सर्वांना टाळेवाजवण्यासाठी हा गावाच्या निर्णयासाठी एकदा टाळ्या वाजवा तुम्ही कष्ट करा तुम्ही धाव दाखवा तुम्ही कुस्ती करा तुम्हाला भरपूर इनाम मिळेल परंतु तुम्ही जर कुस्ती केली नाही तर गाव कमिटी ठरवेल तेव्हा इनाम मिळणार नाही फक्त ज्यांचं सौजन्य आहे तेवढा इनाम मिळेल वेळ द्या त्यांना ठरवी शबा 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 बाकी शबा दत्ता आणि म्हणून विनयशीलता आणि नम्रता त्याचं नाव पैलवान पैलवानाच्या घरातील दागिने मंडळी स्वर्गीय हरिचंद्र बिराजदार मोना 11 जानेवारी 1969 ला महाराष्ट्र केसरी झाले आणि कोल्हापूरकरांनी कंगारस तारणीमधून मिरवणूक काढली हत्तीवरून पण दोन्ही हात वळलेले होते हरिचंद्र बिराजदार मामाचे मिरवणुकीमध्ये बाकीचे मंडळी छाती काढून पुढे चालायला लागली तसं काही यांनीच मारलं महाबली सतपालला परंतु विनयशीलता आणि नम्रता त्याचं नाव पैलवान असा पैलवान पुन्हा होणे नाही स्वर्गीय पैलवान हरिश्चंद्र बिराजदार धन्यवाद साहेब भाऊ खरं तर 22 वर्षानंतर तुम्ही आता उल्लेख केला पृथ्वीराज पाटील कोल्हापूरचा महाराष्ट्र केसरी झाला त्याची सुद्धा कोल्हापूरमध्ये हत्तीवरून मिरवणूक निघाली हा कोल्हापूरकर खूप जवळपास प्रेम करतात मंडळी आणि पैलवान हा शब्द एवढा सोपा नाही कोल्हापूरला जाऊन 4 महिने थांबलं आणि 10-15 किलो वजन वाढून आलं म्हणजे पैलवान होत नाही त्याला कष्ट करावे लागतात त्याला मेहनत करावी लागते चव्हाण सर या कुस्ती पॉइंटवर घ्या ऐका चित्पत म्हणत आहे आपल्याला पुढचा कार्यक्रम करायचा आहे 5 मिनिटाची वेळ द्या परत कुस्ती करा पहिल्यावर कुस्ती करा बघा कुस्त्या निकाली करायच्या सुद्धा कुस्त्या पटकन करायच्या कुस्त्या निर्णय घ्या पंच कमिटी निर्णय बरं का कुस्ती जर मध्ये सोडली तर गावचा इनाम आता बिलकुल द्यायचा